नमस्कार, माझे नाव सुजल गिल्डा। मी मातोश्री स्वर्गीय लक्ष्मीबाई येवले प्राथमिक विद्यालय सेनगाव जिल्हा हिंगोली येथून आलेलो आहे। माझ्या प्रयोगाचे नाव आहे बल्बमधून होल्डरमधून बल्ब काढणे व बहुउपयोगी यंत्र। दैनंदिन जीवनामध्ये विद्युत प्रभावामुळे बरेचसे अपघात होतात, त्या अपघातांची संख्या खूप वाढली आहे। या वाढत्या संख्येमुळे मी हा प्रयोग बनविलेला आहे। उंचावरील बल्ब काढण्यासाठी, तसेच डीपीवरील डिओ टाकण्यासाठी व सभागृहामधील बल्ब उंचीवरील काढण्यासाठी किंवा लावण्यासाठी हा प्रयोगाचा उपयोग केला जातो। हे प्रयोग मी सोपे व सुलभ पद्धतीने बनवलेले आहे। याच्यासाठी मला आवश्यक साहित्य म्हणजे 1 इंचीचा PVC पाईप, आवश्यकतेनुसार बॅटरी, टाकाऊ सायकलचे ब्रेक, केबल इत्यादींची आवश्यकता पडली आहे। तसेच या प्रयोगामध्ये आपण पावसाळ्यात बघतो, पावसाळ्यामध्ये आपल्याला डीपीवरील डिओ टाकण्यासाठी आपण वेळूच्या काडीचा उपयोग करतो। वेळूच्या काडीचा उपयोग करत असताना ती काडी पावसाळ्यात भिजत असताना ती ओली असते, खाली जमीनसुद्धा ओली असते। यामुळे अनेक प्रकारे माणूस मृत्यूमुखी पडतो। यासाठी मी हा प्रयोग बनविलेला आहे। हा प्लास्टिकचा पाईप असल्यामुळे याच्यावर पाणीसुद्धा पडला तरी हे दुर्वाहकच राहील, याला शॉक बसणार नाही। इकडून जेव्हा आपण हे ब्रेक दाबणार तेव्हा इकडून एक क्लच जवळजवळ येऊन लाईटला घट पकडून घेतील किंवा डिओला घट पकडून घेतील व आपण यामध्ये डिओ किंवा लाईट बसवू शकतो। एखाद्या वेळेस जर लाईट आपल्या हाताने चुकीनं जर सुटला तर ही नेट यासाठी बनवली आहे जेणेकरून लाईट जर सुटला तर लाईट पडू नये किंवा फुटू नये। यामध्ये लाईट फुटू नये किंवा पडू नये, डायरेक्ट खाली पडू नये तर डायरेक्ट त्या नेटमध्ये पडावं, म्हणजे तुटणार नाही किंवा फुटणार नाही याची आवश्यकता असते। जसे की बघूया आपण, सर लाईट लावा ना। या प्रकारे माझे हे प्रयोग बनवण्याचा उद्देश म्हणजे बल्ब काढताना उंचीवर जाण्याची आवश्यकता पडणार नाही, उंचीवरून याची आवश्यकता होणार नाही। तसेच आपण घरामध्ये लाईट बसवताना किंवा डीपीवर डिओ बसवताना रात्रीच्या वेळेस बसवताना, घरात लाईट बसवताना खूप उंची अंधार असतो, ते अंधार दूर करण्यासाठी मी याच्यासाठी बॅटरी आणली आहे। म्हणजे एक माणूस बॅटरी पकडायला, एक माणूस काढण्यासाठी लागतो, पण इथे एकच माणूस स्वतः सगळं करू शकतो। यासाठी मी हे बॅटरी लावली आहे। तसेच डीपीवरील डिओ काढण्यासाठी आपण याचा उपयोग करू शकतो। डीपीवर डिओ जर रात्री टाकत असेल तर एक माणूस बॅटरी दाखवतो, पण एखाद्या वेळेस तो प्रकाश इकडे तिकडे पडतो, एखाद्या वेळेस तिथपर्यंत पोहोचत नाही, म्हणून जो माणूस डिओ टाकणार आहे तोच माणूस हा बॅटरी पकडून ठेवू शकतो व हे सगळं होऊ शकते। धन्यवाद।